ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांच्या दापोली येथील रिसॉर्टवर कारवाई सुरू करण्यात आली आहे। बेकायदा बांधकाम केल्या प्रकरणात ही कारवाई करण्यात येते आहे। रिसॉर्ट पाडलं जात असून या प्रकरणी अनिल परब आणि सदानंद कदम यांच्या विरोधात दापोली पोलीस स्टेशन येथे 14 नोव्हेंबर 2022 रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता। दापोलीमधील मुरुड समुद्र किनाऱ्यावरती अनिल परब यांचं साई रिसॉर्ट हॉटेल आहे आणि या ठिकाणी CRZ कायद्याचं उल्लंघन झाल्याचा आरोप भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी याआधी केलेला होता। हे रिसॉर्ट बांधताना 200 मीटरच्या आत बांधकाम करून CRZ कायद्याचं उल्लंघन केले गेलं होतं असा आरोप किरीट सोमय्या यांनी केलेला होता। समुद्र गिळंकृत केला असा आरोप देखील सोमय्या यांनी केलेला आहे। अनिल परब यांच्या रिसॉर्टवर कारवाई होण्यासाठी किरीट सोमय्या सोमवारी रत्नागिरीत आलेले होते। जिल्हाधिकारी यांच्याकडे हा विषय मांडलेला असून CRZ कायदा उल्लंघनाची कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली।